आज आपण आठवी विज्ञान यामधील मानवी शरीर व इंद्रिय संस्था या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, माझा जोडीदार शोधा. यामध्ये अ गटात दिलेले आहे हृदयाचे ठोके, RBC, WBC, रक्तदान, निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान, ऑक्सिजनयुक्त रक्ताचं सामू. आणि ब गटामध्ये दिले आहे 350 मिली, 7.4, 37 डिग्री सेल्सिअस, 72-50 ते 60 लक्ष प्रति मिली आणि 5000 ते 10000 प्रति घन मिली. तर पहा, हृदयाचे ठोके हे 72, RBC 50 ते 60 लक्ष प्रति घन मिली, WBC 5000 ते 10000 प्रति घन मिली, रक्तदान 350 मिली, रोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान 37 डिग्री सेल्सिअस आणि ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू 7.4. पुढील प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. यामध्ये इंद्रिय संस्था, इंद्रिय आणि कार्य दिलेले आहे. तर सर्वप्रथम आहे श्वसन संस्था. या श्वसन संस्थेमध्ये असते नाक, घसा, श्वसन नलिका, फुफ्फुसे, वायुकोश, श्वासपटल. तर पहा, नाकाचं कार्य आहे श्वास घेणे, उश्वास सोडणे, हवा गाळून आत घेतली जाते, हवा किंचित गरम केली जाते. घस्याचं कार्य आहे अन्न आणि हवा या दोन्हीसाठी समान मार्ग. अन्न नलिका आणि श्वासनलिका या दोन्ही मार्ग घशानंतर सुरू होतात. श्वासनलिकेचं कार्य आहे हवा फुफ्फुसात नेली जाते. श्वासनलिकेच्या 2 शाखा होतात. फुफ्फुसाचं कार्य आहे वायूची देवघेव होण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे. वायुकोशाचं कार्य आहे रक्तातून ऑक्सिजन शोषून घेणे आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकणे, ही वायूची प्रत्यक्ष देवघेव करणे. श्वासपटल सतत आकुंचन प्रसरण करून श्वासोच्छ्वासासाठी आवश्यक असणाऱ्या हालचाली करते. पुढे आहे रक्ताभिसरण संस्था. यामध्ये पहिलं इंद्रिय आहे हृदय. याचं कार्य आहे संपूर्ण शरीरात रक्ताभिसरण करणाराच स्नायुमय पंप. पुढे रोहिणी धमनी, या हृदयापासून शरीराच्या निरनिराळ्या भागांकडे रक्त वाहून येणाऱ्या रक्तवाहिन्या. फुफ्फुस रोहिणींचा अपवाद सोडता इतर सर्व रक्तवाहिन्या ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेतात. प्रत्येक पेशीला ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. नीला, शरीराच्या सर्व भागातून हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्या. फुफ्फुस नीलेचा अपवाद सोडता इतर सर्व नीलातून ऑक्सिजनयुक्त विरहित रक्त हृदयाकडे आणले जाते. रक्तकेशिका, प्रत्येक महत्त्वाच्या अवयवात रक्तकेशिकांचे जाळे असते. या ठिकाणी आवश्यक पोषण द्रव्ये, ऑक्सिजन, संप्रेरके, जीवनसत्वे इत्यादीचा पुरवठा रक्तकेशिकांच्या भित्तिकेतून होत असतो. तसेच टाकाऊ पदार्थ याच केशिकांच्या भित्तिकेतून पेशीच्या बाहेर पडत असतात. रक्तपेशी, निरनिराळ्या रक्तपेशी शरीरातील विविध कार्य करत असतात. यामध्ये लोहित रक्तपेशी या ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचे वहन करतात. श्वेत रक्तकणिका शरीरातील सैनिक या पेशी प्रतिपिंड तयार करून रोगजंतू नष्ट करतात. रोगांच्या संक्रमणापासून शरीराचं रक्षण करतात. आणि रक्तपट्टिका या रक्तस्राव होऊ नये म्हणून रक्त गोठवण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. पुढे आहे रक्तद्रव. यात असणारी प्रथिने व असेंद्रिय आयने निरनिराळे कार्य घडून आणतात. रक्तद्रवामुळे रक्त वाहू लागते. नाम, पुढील प्रश्न आहे नामनिर्देशित सुबक आकृत्या काढा. यामध्ये आहे श्वसन संस्था. तर यासाठी आपण ही आकृती काढता येते. आणि दुसरी आहे हृदयाची आंतररचना. तर यासाठी आपण ही आकृती काढू शकतो. सकारण स्पष्ट करा. मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. रक्ताचा रंग लाल किंवा तांबडा असतो कारण यामध्ये तांबडे हिमोग्लोबिन असते. ते हिमोग्लोबिन लोहयुक्त प्रथिन असून ते लोहित रक्तपेशीत असते. श्वासपटलाची वर आणि खाली होण्याची क्रिया एका पाठोपाठ एक होत असते. श्वासपटलाच्या नियमित आणि सतत होत असलेल्या आकुंचन प्रसरण या क्रियेमुळे श्वासोच्छ्वास होत असतो. बरगड्यांना जोडणारे स्नायू देखील या प्रक्रियेत मदत करतात. ज्यावेळी बरगड्या किंचित वर उचलल्या जातात आणि श्वासपटल खाली जातो त्यावेळी फुफ्फुसावरील दाब कमी होतो. यामुळे बाहेरील हवा आत शिरते आणि यामुळे श्वास घेतला जातो व हवा फुफ्फुसाच्या आत शिरते. उलट, ज्यावेळी बरगड्या पुन्हा पूर्वस्थितीला येतात त्यावेळी श्वासपटल वर येतो. यामुळे फुफ्फुसातील दाब वाढून हवा नाकावाटे बाहेर पडते. अशा रीतीने श्वास आणि उश्वास या दोन्ही क्रिया घडून आणण्यासाठी श्वासपटल सतत वर आणि खाली अशा क्रिया दर्शवतो. रक्तदानास सर्वश्रेष्ठ दान संबोधले जाते. रक्त कोणत्याही कृत्रिम रासायनिक पद्धतीने तयार करता येत नाही. जिवंत रक्तदात्याकडूनच केवळ रक्त काढून घेता येते. रक्ताची गरज कोणत्याही अन्नबेनेच्या वेळेला निर्माण होऊ शकते.
एखाद्या अपघातग्रस्त माणसाचा किंवा रुग्णाचा जीव या रक्तदानामुळे वाचू शकतो. जीवितहानी टाळू शकणारे दान म्हणून रक्तदानाला सर्वश्रेष्ठ दान असे म्हटले जाते. ओ रक्तगट असलेल्या व्यक्तीला सार्वत्रिक दाता म्हणतात. ओ हा रक्तगट असलेल्या व्यक्तीच्या लोहित रक्तपेशीवरील कोणतेही प्रतिजन नसते. यामुळे असे रक्त दिले तरी रक्तग्राही व्यक्तीच्या शरीरात रक्त गोठले जात नाही. ओ हा रक्तगट असलेली व्यक्ती म्हणून कुठलाही रक्तगट असलेल्या व्यक्तीला रक्तदान करू शकते म्हणून तिला सार्वत्रिक दाता असे म्हणतात. आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. जितके जास्त मीठ तितके शरीरात सोडियम आयन घेतले जाते. हे ज्यादा सोडियम रक्तदाब वाढवते. अशा व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास होतो. ही स्थिती धोकादायक असू शकते. काही वेळा त्यांचे परिवसन म्हणून मृत्यू देखील होतात. म्हणून आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी असावे. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. रक्ताभिसरण संस्थेचा श्वसन पचन व उत्सर्जन संस्थेशी असणारा संबंध कार्याच्या स्वरूपात लिहा. श्वसन पचन उत्सर्जन या तीन संस्था एकमेकाशी नेहमी समन्वयात काम करीत असतात. पचन संस्था जटिल अन्नपदार्थाचे साध्या व विद्राव्य पोषणद्रवात रूपांतर करते. ही विद्राव्य पोषणद्रव्ये वाहत्या रक्तप्रवाहात शोषली जातात. लहान आतड्याच्या उद्वर्तात त्यांचे शोषण होते. रक्ताभिसरण होत असताना ही पोषणद्रव्ये प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवली जातात. श्वसन संस्थेच्या साह्याने हवेतील ऑक्सिजन रक्तात शोषला जातो. ही प्रक्रिया फुफ्फुसातील वायुकोशात सतत घडत असते. हिमोग्लोबिनच्या साह्याने हा शोषलेला ऑक्सिजन प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवला जातो. याच वेळी चयापचयाने निर्माण झालेला कार्बन डायऑक्साइड वायूंच्या देवाणघेवाण प्रक्रियेतून शरीरातून उच्छ्वासाच्या रूपात बाहेर टाकला जातो. शोषून घेतलेली पोषणद्रव्ये विशेषतः ग्लुकोजच्या ऑक्सिजनच्या साह्याने मंदज्वलन होऊन ऑक्सिडीकरण प्रक्रियेने ऊर्जा निर्माण होते. अशा रीतीने तिन्ही संस्था एकमेकाशी सहयोग राखून समन्वयाने कार्य करतात. मानवी रक्ताची संरचना व कार्य लिहा. मानवी रक्ताची संरचना. मानवी रक्त हे द्रायु संयोगी उत्ती असून ते प्रवाही असते. यात रक्तद्रव आणि रक्तपेशी असतात. रक्तद्रव रक्तद्रव नितळ आणि फिकट पिवळसर रंगाचा काहीसा आम्लारी धर्मी द्रव पदार्थ असतो. यात 90-92% पाणी, 6-8% प्रथिने, 1-2% असेंद्रिय क्षार असतात. रक्तद्रवात अल्ब्युमिन, ग्लोबुलिन्स, फायब्रोनिजेन, प्रोथॅम्बिन अशा विविध प्रकारची प्रथिने असतात. तसेच कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम अशी असेंद्रिय आयने असतात. रक्तकणिका आणि रक्तपेशी. रक्तपेशी या तीन मुख्य प्रकारच्या असतात. लोहित रक्तपेशी, श्वेत रक्तकणिका आणि रक्तपट्टिका. या सर्व रक्तपेशी अस्थिमज्जेत तयार होतात. लोहित रक्तपेशी आकाराने लहान वर्तुळाकार आणि केंद्रक नसलेल्या पेशी असतात. यांच्यात ऑक्सिजन वाहून नेणारा हिमोग्लोबिन हा घटक ठासून भरलेला असतो. रक्ताच्या प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये सुमारे 50-60 लक्ष लोहित रक्तपेशी असतात. यांची आयुर्मर्यादा सुमारे 100-127 दिवस असते. श्वेत रक्तकणिका या आकाराने मोठ्या आणि रंगहीन पेशी असतात. रक्ताच्या प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये 5,000-10,000 पांढऱ्या पेशी असतात. रक्तपट्टिका या तबकडीच्या आकाराच्या आणि अतिशय लहान पेशी असतात. रक्तपट्टिका या रक्ताच्या एका घन मिलीमीटरमध्ये सुमारे 2.5-4 लक्ष असतात. मानवी रक्ताची कार्य. परिवहनाचे कार्य. वायू ऑक्सिजन फुफ्फुसाकडून प्रत्येक पेशीकडे नेण्याचे कार्य रक्त करते. तसेच कार्बन डायऑक्साईडचे प्रत्येक पेशीतून फुफ्फुसापर्यंत वहन रक्तावाटेच होते. पोषणद्रव्ये साधी व विद्राव्य पोषणद्रव्ये जशी ग्लुकोज, मेदाम्ले आणि अमिनो आम्ले ही लहान आतड्यातून शोषली जाऊन रक्ताच्या मदतीने सर्व शरीरात पोहोचवली जातात. निरुपयोगी उत्सर्जित युरिया, अमोनिया, क्रिएटिनिन इत्यादी नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ उदीत तयार होतात. ते रक्तावाटे वृक्काकडे पाठवले जातात. तेथे ते गाळले जाऊन शरीरातून बाहेर टाकले जातात. विकरे आणि संप्रेरके. विकरे आणि संप्रेरके यांच्या स्रावाच्या ठिकाणाहून क्रियांच्या ठिकाणी पोचवण्यासाठी रक्त मदत करते. संरक्षण श्वेत रक्तपेशी रोगप्रतिकारक प्रतिपिंडाची निर्मिती करून शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. सूक्ष्मजीवाणू व इतर रोगजंतूपासून शरीराचे संरक्षण अशा रीतीने रक्त करते. तापमान नियमन मानवी शरीराचे तापमान 37 डिग्री सेल्सिअस या पातळीला नियंत्रित केलेले असते. यासाठी रक्तवाहिनी विस्फारण आणि रक्तवाहिनी संकोचन या
योग्य त्या ठिकाणी आणि योग्य त्या वेळी होते, यामुळे तापमानाचे नियंत्रण होत असते. शरीरामध्ये विविध क्षार असतात. सोडियम, पोटॅशियम यासारख्या क्षारांचा समतोल ठेवण्याचे कार्य रक्तामुळे होते. जखम झाल्यावर होणारा रक्तस्राव थांबवण्याचे कार्य रक्तपट्टिका या पेशी आणि रक्तद्रवातील फायब्रोनिजेन व प्रोथॅम्बिन ही प्रथिने करतात. रक्तपेशींचे कार्य. लोहित रक्तपेशी हिमोग्लोबिनच्या साह्याने श्वसन वायूचे वहन. श्वेत रक्तपेशी शरीरातील सैनिक प्रतिपिंड तयार करून रोगजंतूशी सामना. रक्तपट्टिका रक्तगोठण क्रिया आणि रक्तस्राव थांबवणे. रक्तदानाचे महत्त्व व गरज स्पष्ट करा. रक्त कधीही कृत्रिमरित्या तयार करता येत नाही. नैसर्गिक रक्ताला पर्याय नसतो. त्यामुळे सदृढ माणसाच्या शरीरात सुमारे 5 लिटर रक्त असते. रक्तस्राव झाल्यास शरीरातील रक्ताचे प्रमाण कमी होते. यामुळे जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. याबाबतची तात्काळ काळजी घेतली नाही तर प्राण वाचवता येत नाही. अशा वेळी व्यक्तीला रक्तपराधनाची गरज असते. अपघातग्रस्त प्रसव काळात जास्त रक्तस्राव झालेल्या महिला शस्त्रक्रिया करताना किंवा झाल्यावर अशा प्रकारची रक्तपराधने अगदी जरुरीची असतात. ॲनेमिया, थॅलासेमिया, कॅन्सरग्रस्त रुग्ण देखील रक्तपराधनावर अवलंबून असतात. म्हणून रक्ताची नेहमी गरज असते. रक्तदान केले नाही तर ही गरज पूर्ण होणार नाही आणि अनेकांचे प्राण वाचणार नाहीत. फरक स्पष्ट करा. धमन्या व शिरा. धमन्या हृदयापासून शरीराकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांना धमन्या असे म्हणतात. शिरा शरीरातील सर्व पेशी उतीपासून हृदयाकडे रक्त वाहून येणाऱ्या रक्तवाहिन्यांना नीला किंवा शिरा असे म्हणतात. धमन्या शरीरामध्ये खोलवर असतात. बहुतेक नीला या त्वचेलगतच असतात. धमन्यांच्या पोकळीमध्ये झडपा नसतात. नीलांच्या पोकळीमध्ये झडपा असतात. धमन्यांच्या भित्तिका जाड असतात. नीलांच्या भित्तिका पातळ असतात. धमनीमध्ये रक्त वाहत नसले तरी तिच्या जड स्नायुक्त भिंतीमुळे तिचे स्वरूप टिकून राहते. ती दुमडली जात नाही. नीलेतील रक्तप्रवाह थांबला तर ती दुमडली जाते. फुफ्फुस रोहिणीचा अपवास सोडल्यास सर्व धमन्या ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून येतात. फुफ्फुस नीलेचा अपवास सोडल्यास सर्व नीला ऑक्सिजनविरहित रक्त वाहून येतात. धमनी जास्त स्नायुमय असते. यामुळे ऑक्सिजन असलेले रक्त अधिक प्रभावीपणे प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवले जाते. नीला कमी स्नायुमय असल्यामुळे त्यांच्यातील झडपा रक्तप्रवाह सुरळीतपणे चालू ठेवतात. यामुळे रक्त उलटे वाहत नाही. रोहिणी किंवा धमनीमध्ये कमाल जास्तीत जास्त ताप रक्तदाब असतो आणि नीलामध्ये कमीत कमी रक्तदाब असतो. बहिश्वसन आणि अंतश्वसन. बाहेरून शरीरात हवा घेणे आणि शरीरातून बाहेर हवा सोडणे या प्रक्रियांना एकत्रितपणे बहिश्वसन असे म्हणतात. अंतश्वसन रक्त आणि ऊती किंवा पेशी यांच्यातील वायूंची देवाणघेवाण या प्रक्रियेला अंतश्वसन असे म्हणतात. बहिश्वसन हे पेशी आणि बाह्य वातावरण यांच्यामध्ये होते. अंतश्वसन हे केवळ शरीरातील पेशींमध्ये होते. बहिश्वसनामध्ये श्वास उश्वास यांचा समावेश होतो. बहिश्वसन अंतश्वसनामध्ये ऑक्सिजनचे वहन रक्तातून पेशीत किंवा ऊतीमध्ये आणि ऊतीपासून कार्बन डायऑक्साईडचे वहन रक्तात होते. बहिश्वसनात श्वासोश्वास आणि वायूची देवाणघेवाण होते. अंतश्वसनात श्वासोश्वास आणि वायूंची देवाणघेवाण होत नाही. बहिश्वसनात ऑक्सिजनचा हिमोग्लोबिनशी संयोग येतो. अंतश्वसनात पेशींमध्ये रासायनिक प्रक्रिया होऊन ऊर्जा निर्मिती होते. रक्तदान करणाऱ्या व्यक्तीसाठी निरोगी असल्याबाबतचे कोणते निकष लक्षात घ्याल. रक्तदाता आरोग्यपूर्ण असला पाहिजे. त्याचे तिचे हिमोग्लोबिनचे प्रमाण चांगले असले पाहिजे. तसेच लोहित रक्तपेशी श्वेत रक्तपेशी यांचे प्रमाण देखील योग्य पातळीत असले पाहिजे. त्यांच्या रक्तात कोणत्याही परजीवी सूक्ष्मजीव उदाहरणार्थ मलेरियाचा प्लाझ्मोडियम किंवा डेंग्यूचा विषाणू नसावा. यासाठी काटेकोर तपासणी व्हावी. तसेच रक्तदाता HIV वाहक नसावा. त्याला कोणताही संसर्ग असता कामा नये. त्याला कोणत्याही प्रकारची व्यसने ही असता कामा नये. कंसात दिलेल्या पर्यायाचा योग्य ठिकाणी वापर करा आणि रिकाम्या जागा भरा. यामध्ये पर्याय दिलेले आहेत हिमोग्लोबिन, आम्लारीधर्मी, श्वासपटल, अस्थिमज्जा, ऐच्छिक, अनैच्छिक आणि आम्लधर्मी. रक्तातील तांबड्या पेशीमध्ये रिकामी जागा हे लोहाचे संयोग असते तर हिमोग्लोबिन. रिकामी जागा हे उदरपोकळी व उरोपोकळी यांच्या दरम्यान असते. श्वासपटल हृदय स्नायू रिकामी जागा असतात. अनैच्छिक ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू PH
रिकामी जागा असतो आम्लारी धर्मी। आरबीसीची निर्मिती रिकामी जागामध्ये होते, अस्थिमज्जामध्ये। आमच्यातील वेगळे कोण ते ओळखा। ए, ओ, के, ए बी आणि बी, यामध्ये के इतर सर्व रक्तगट आहेत। रक्तद्रव्य, रक्तपट्टिका, रक्तपराधान, रक्तकणिका, रक्तपराधान इतर सर्व रक्ताचे घटक आहेत। श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल, केशिका, केशिका इतर सर्व श्वसन संस्थेचे भाग आहेत। केशिका शरीरात सर्वत्र आढळतात। न्यूट्रोफिल, ग्लोब्युलिन्स, अल्ब्युमिन आणि प्रोथोम्बिन न्यूट्रोफिल इतर सर्व रक्तद्रवातील प्रथिने आहेत। खालील उतारावाचा व रोग विकार ओळखा। आज तिचे बाळ 1.5 वर्षाचे झाले, पण ते निरोगी हसरे नाही। ते सारखे किरकिर करते, दिवसेंदिवस अशक्त दिसत आहे। त्याला धाप लागते, त्याचा श्वास फार जलद आहे, त्याची नखे निळसर दिसू लागली आहे। बाळाची हृदय नीट कार्य करीत नसावे। निळसर नखे म्हणजे ऑक्सिजनची कमतरता हे दिसून येते। बाळाला श्वसनसंस्थेचे देखील काही विकार असण्याचा संभव आहे। तुमच्या शेजारच्या काकांचे रक्तदाबाच्या विकाराचे निदान डॉक्टरांनी केले आहे। यांचा रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी त्यांनी काय करावे बरे? उच्च रक्तदाबाचे अनेक कारणे असू शकतात। यापैकी काकांना नेमके कोणते कारण लागू पडते याचा तपास करणे जरुरीचे आहे। शारीरिक व्यायामाचा अभाव, लठ्ठपणा, खूप जास्त प्रमाणात फास्ट फूड खाणे, आहारात मिठाचे जास्त प्रमाण, मानसिक तणाव अशी अनेक कारणे उच्च रक्तदाबास कारणीभूत असतात। काकांनी योग्य अशा डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधे आणि आहार घेतला पाहिजे। रक्तदाब उतरवणारी औषधे नियमितपणे घेणे खूप जरुरीचे आहे। यातील एकही गोळी चुकवता कामा नये। काकांनी आहारातील मिठाचे प्रमाण कमी केले पाहिजे। तसेच लोणचे, पापड, डब्बाबंद अन्नाचा वापर करणे योग्य नाही। अशा अन्नात मीठ आणि इतर परिरक्षक पदार्थ घातलेले असतात। उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी असे पदार्थ खाऊ नये। तसे काकांनी योग, ध्यानधारणा असे उपाय करण्याबरोबर ताणतणाव कमी करावेत।